असेल तर इथं संपर्क साधा बरं का. सगळं साहित्य अगदी गोपीचंद गंधोळी काय बायकांना लागेल ते बरं का. गोपीचंद गोपीचंद सगळ्या प्रकारचा माल आपल्याकडे विक्री करतो. हा जो बोलतोय माईक हा भोंगा कुणाला लागला ते बरं का. बायकांना 650 होलसेल मध्ये दिला जाणार आहे. बाहेर 900 रुपये किंमत आहे एमजॅडची ओरिजिनलची. शिट्टी लागली कुणाला तरी ते या, टावेल लागलं ते, चप्पल लागलं ते या, काय बायकांना त्याचं लागलं. हॅलो बायकांना काय बायकांना तुळशीची माळ लागली ती द्या बरं का. सिंगल माळ, 2 पदरी माळ, 3 पदरी माळ, 5 पदरी माळ, गंठन माळ, बैजंती माळ, जप माळ, हातात घालायचे ब्रेसलेट कुणाला लागले ते इथं द्या. आणि हा जो भोंगा मी बोलतो ना बायकांना